नाशिक मर्चंट कोऑपरेटिव बँकेच्या निवडणुकीसाठी रविवारी सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान मतदान घेण्यात येत आहे. 3 पॅनल मिळून 63 उमेदवारांसह 19 अपक्षांचे भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. या निवडणुकीसाठी 21 जागांसाठी 82 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले सहकार पॅनलचे उमेदवार गजानन शेलार यांनी यावेळी नामको बँकेचे भवितव्य कसे घडणार आहे याबाबत बोलताना आपले मनोगत व्यक्त केले. मतदान आता सुरू झालेलं आहे, संतगतीनं चालू आहे, परंतु दुपारनंतर मतदार वाढतील आणि मतदारांची मानसिकता ही सहकार पॅनलला सहकार्य करण्याची आहे. अनेक मतदार भेटतात तर त्यांच्या चेहऱ्यावरून असं वाटतं की मतदार आम्हाला अनुकूल आहे आणि निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मतदान. आम्हाला तरी असं वाटतं की या ठिकाणी 21 सीट हे सहकार पॅनलची लागतील. प्रगती पॅनलचे गणेश गीते हेमंत धात्रक यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. अतिशय चांगलं वातावरण आहे. सकाळी 8 वाजेपासून मतदारांनी सभासदांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत चांगलं मतदानाला गर्दी केलेली आहे. एकंदरीत सर्वच अहवाल घेतल्यानंतर पूर्णपणे मला शाश्वती एका 21-0 होईल. पूर्णच्या पूर्ण प्रगतीचे सगळे 21 उमेदवार निवडून येतील अशी मला पूर्ण खात्री वाटते. नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत आज मतदान आहे आणि म्हसरूळची जबाबदारी माझ्यावर आहे. मी स्वतः पण प्रगती पॅनलचा उमेदवार आहे, गणेश गीते. माझा जास्तीत जास्त भर आहे की 21-0 झाल्याशिवाय राहणार नाही. आता या 82 उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार तर आहे, पण आता नामको बँकेचा कारभार कोणाच्या हाती लागणार हे मात्र मतदानाच्या अखेरीसच कळेल. गुलाब मणियार, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.